चार कांदे घेऊन की त्याचा माणसाला आकडो पाहिजे 4 तर 4 हा ह्या असा ना गणित शिकवतात त्याच्यात ना ह्या तुका कळत नाही 42 कांद्या सांगतो 4 5 10 टाकत आणि पुढचे कोण शिकवी पहिल्या कटिंग मध्ये 2 लाकडा अधिक ह्या सांगायचं काय 4 कांदे 4 कांदे बेरीज करायची मग आम्ही टीम काढायची मोठी. तर मित्रांनो आता संध्याकाळचे 5 वाजता आहेत आणि एकच कोपरा दुपारी लावायचा होता, तो लावून आता घरी चाललो आहे आणि जाता जाता पूनमच्या घरी चाललो आहे. किधर से हाँ काय आता नंदन इलो का आमची एंट्रीच पाटल्या घरानं काही तोंडात ना शब्द फुटत नाही की हे आज लवकर मग किती वाजता गेलं मग शाळा सुट्टा किती वाजता हे कुठे होतीस तू आज तू मला सांगा की तू ये तू मला सांग की जरा बंद कर. नाही हा केलंस सर चाय देत असतं ती चला देऊया. काय मग नंदन काय हा डब्यात काय बाटली शाळेत दिसला नेलो तो हे पिशवी मग आता ज्याने स्वराज्याच्या रणसंभ्रमात उडी मारून मावळ्या साथीला घेतलं भाऊजी तुझा अफजल खान गेलाय तिकडे तोरणीच्या वाळा खायचा तोरणीच्या वाळात गेलो. त्याचं बघ इप्पी निवडून आपल्याकडे अजून सुरुवात पण नाही आमच्याकडे आजपासून तू सुरुवात कर टेलिकास्ट. होय बघ टाकटावाल्यानी त्यांना 2-4 उरलेत फक्त. इंडियाचं चित्र लावलं की सबस्क्रायबर वाढत. होय 2-3 वाढलेले आहेत. ही लकी साडी आहे वाटतं आणि ती निळीवाली लोकांचे सबस्क्रायबर वाढतात त्याच्यामुळे. बरं कोणता तरी फायदा होता. हेच म्हणजे त्याचे केस बुरटे असल्या कारणाने पटकन वाढतात. वात्रट जरा आणि ते तो जे लावतो त्याच्यावरून मग त्यासाठीच तर मी आलो. आम्ही एवढा पर्वत उतरून खाली आलो ते काय तुम्ही काय बोललं काय तोंडात मग कळालाच नाही एवढा माचीस तिकडे गेली. कांड्याची माचीस कोणाच्या कांड्याची नवीन माचीस कांड्याची माचीस. आपण कसा माचीस तुम्ही कधी चाललात माचीस घेऊन आता आग लागली. माचीस वरती गेली ती भाऊजी नेले ते पिशव्यां बरोबर. तिकडे वर कशा पिटवतोस माशांका जाऊचा वाळत नाही नदीत. नदीत जाऊया तू येशील नदीत का आम्ही गेल्या वर्षी तू गेल्या वर्षानी यो काय पुशारके मारीत. मी तुम्ही नाही होता तो भाऊजी नो आम्ही मिळत तकडे तांबर रेखा गेला तुम्ही गेलात ना. हा मी काय गेलो मी नाही माझी गाडी घेऊन गेला रीता रावण दे तू आत्ताचा बघू कधी जाऊया. पाणी कमी होऊ बाबा झाला सुरुवातच त्याच्यावर. पाणी कमी होऊ नको आणि हे रडले की वाटत गेल्याने समजा भरती रस्ता ताण भोगड लागतं. ताण उद्याचा ताण आपल्याला सांगितले आपल्याकडे ताणीचं एकदम आपलोनी उद्या जाणार आहोत सकाळी. मग त्यांच्यावर उद्या सकाळी. जमिनीची पहिली माती असतात ती गरम असतात वाफेर पटकन येतो ते वाफ
गरम असल्या गरम नंतर? आणि एकदम तर आमची ती थंड- मिरच्याची अळी आणि वांग्याच्या घातल्याने बिया तर काय पण नाही हिला. बघितलं? जमीन थंड झाली की मग पटकन रुजत नाही अरे ते रुजलेले होते ते तू लावलं नाहीच ना. रुजले रे ते. मग काय झालं आता? ते ह्याच्यावर के इले कसे इले गो घुरटे. रुजवायला जाय. गुरटे चल होय बस खाली बस. काय काय खाली पेर कसलो गेलास? मी नाही काय काय दिलं असतं आम्ही काय सांगणार आमची दी म्हणून. आता तू डबो काढणार तेव्हा आम्ही सांगणार दादी म्हणून त्यात काय आमच्याकडे ठेवतो काम काढी गडूच लागलं. हम्म. कपा मांडव. अंड्याची भाजी एकट्या एकट्याने खातोच म्हणतो. किती नालायक लोका ढीग मानान देत. मी म्हणत नाही तूच खालस 3 वेळा. ते 3 वेळा कधी माका का माहित बाबा 3 वेळा कशी खाल्ली मला ह्याच समजत ना. म्हणजे 3 वेळा बरोबर आजची पकडून 3 वेळा नाही अजून खाल्लं. हा मोन्याको उकडच लावलेलो आता सगळ्यांका जो तो करतात. मोनॅको स्पॉन्सरशिप दिल्यानं की मोनॅकोने हा आमच्याकडे तोच चालता जास्त. हो स्पॉन्सर केलं ना आमची बिस्किट कॅमेरा समोर खात राहा. मुंबईवरून एकटा सांगते. तुका काय वेळ? आता काय देशी त्याचे चिवडा आहे ना तो. ह्यो बिस्किट वालो नाही हा. हा बाबा मोन्याको माझ्या आवडीचं बिस्किट आहे. हा. बाकी मी काहीच नाही कसलं. मग आता काय उरलेला एक पॅकेट फरसाण घेताना दिसा बोयत नाही तर कळणार कसा डबे राबत असता लोक म्हणते पुणग्याकडे येऊन माझं काहीतच असतं म्हणतातच पण आमच्याकडे तर डबं दाखवलं होतं. चॅट होतील ना पण तू दाखवत नाही त्याच्यात त्याची हिंमत नाही हात लावची. माझ्याकडे लोक कंजूस बघणार करतो बहिणीला नसेल गई डबा घेऊन या, चल तिकडचा आहे तो. हा फोडणार नाही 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 पण तू फोडलं. ह्या भाऊ अरे मी ह्या पिशव्या हातात लावलंय ना. हा, मी मका फोडून दिला माहिती. नाही. काल तू खाल्लंच नाही पिंक्यात तू बसान. काय नाही असा कोणी फोडलंय. आता मीच का असा. हा मग ता सांगतोय म्हणजे उलट माझ्यावर घालणार होता बघलं. पण पण फोडलं काय करता माहिती? खाल्यान कोणी हा. खाल्यान कोणी तू नी ह्या काय पिंक्यात करता बसून पहिलं दे. आवाज चढून बोलता आणि नंतर ते चुक हा मग माझा बोल. पण तू फोडलं नाही खाल्याला पण मी फोडल्यान कोणीचा विचारतो. पण तो विषय रवलो होता तो तुझा आपला विषय कंटिन्यू कर. आमच्याकडे डबो असता हम्म. खाण्याचे. नाही पप्पा हं? पण नाही तो पप्पा पण पुणग्या- बाबू पुण- काय तर बाबू काय डायरेक्ट तुका देत नाही नाही हे असा करतास तुम्ही काय नाही मी खरं तर सत्य परिस्थिती सांगतोय. हे? तेव्हा आणून दिलं अरे नालायक का मग काय आता बोलताना तुका मग हात मोडलं माहिती आहे ना दोनदा. उपक्रम नाही करीत तो पाय मोडूचो करता. फोन करताय मी अगो पण हात मोडूचो नाही करता पाय मोडूचो गोडी ना मी करता. नाही ठेवलं मी तसंच ठेवलो कामत बघितलं तू खोडत जिरवते. तो सांगता काय तो ऐकलं मी हात मोडूचो पराक्रम नाही करीत आहे पाय मोडूचो करतोय. मोडी ना एकदा पायनी दोनदा हात मोडून झालो बरोबर खुळकुळा कर राडा मासाची. हे मग बोलतात म्हणतो अगो कसा झाला त्याका खेळा कोण नाही त्याच्याबरोबर ते काय एक आता तयारी करता वाटतं. हा मग ठीक आहे मग तो तोंड शांत वाजवू नको माझ्या. मग तो शांत होईल. माझ्या मुद्दाम चांगला नाही. तुझ्यावर खेळात कोण नाही म्हणून तू एकटो खेळत असतस ना मग तुझ्यावर कयाक असला की काय मग या हे सगळे धंदे करणार तोपर्यंत नाही मी खेळतोय ना त्याच्या बरोबर काय? मी खेळतोय हम्म. होय ना रे. तुझा खेळणं वेगळा. नंदन ए कॅमेरा चालू आहे मॅडम गुरुजी बघती तुझी काढती साला बघे. ह्याला काय काय लोक सांगतात नंदन खूप प्रेमळ आहे. नंदनने दोनदा हात मोडला आणि दवाखान्यात त्याला ते कोणी बघितलंय त्यांना माहिती आहे. एकदा पायनी दोनदा हात मोडला तो मग पराक्रम केले तो त्याने. तो कशामुळे पडलो माहितीये नंदन खेळत होतो कधी खेळत होतो. खेळत होतो तो पहिलं पण जो काय? आवाज ऐका नंदन केलं तेव्हा तो पडलो. नंदन मी जायचं तर तकडे श्याम पाटलांची नादी. तू आवाजाची रेंज म्हणजे स्पीकर फाटाक लागलं. ऐका घेत ना मी श्याम पाटलांची नादी. नंदन बरोबर ना ह्या बोंबाटला की तू घसारतो ना पटकन. तुम्ही त्या कळतीच काय नाही जो तसलोच आहे का खा मार खा पावशी तो माझ्याकडे चल चैतन्य बघ काय हुशार केला होतो. तो दिसता तू विचार केलंस नामवंत तो कलाकार होणार आहे. नाटकाचे डायलॉग आज पाठ नंतर करता बाबू झाडू घ्या ना पटकन
दत्तन झालं काय पेरापेर केल्याने बाण ती पिशवी ही पेर ही आम्ही नाही केला. ही नाही हे आधीच होता. हा आमका कचरो मारूक लावचे आमच्या घरी जाऊया बाबा इतके पळायला कोण नाही फळावला हाकडे करताय ना नंदन अभ्यासात का लेट होता आज कळाला. तो पुण्य सांगता का झाडू आण लाकडं आण ह्याच्यातच त्याचं हे गेलो. आता त्याचं असिस्टंट नाही असिस्टंट तू घेतलं त्याचं. असिस्टंटचा प्रश्न नाही पोरग्यांना ही नाही शिस्त लावली नाही ना मग अभ्यास लावता. हातात ठेवची सवय अभ्यास केली लावता. आणि माझ्याकडे बघ हातातले आणून देतात सगळे. हातात देता होय एका तीच शिस्त लागलेली आहे. मग या पाणी आण या आण मग असे ताय तांगडा वर करायची त्या बाकड्यावर बसतात. हो पाणी दी गो चाय दी बोल याच्यावर काहीतरी बोल. त्यानंतर त्याच्यावर उपरायचं नाही तो बोलणार नाही का सांगायचं लागतं तुका कळत नाही. जी, चार कांदे घेऊन की त्या काय माणसाला आकडो काढतो 4 तर 4 हा ह्या असा ना गणित शिकवतात हा त्याच्यात ना ह्या तुका कळत नाही हा. मग 42 कांदे आणून चांगलं सांगतो मी. आणि मग 4 5 10 टाकत आणि पुढचे कोण शिकली. ती पहिल्या कटिंग करता 2 लाकडा अधिक ह्या आणायचं सांगायचं काय 4 कांदे 4 कांदे बेरीज घालायची. मग पुढे काय तो नाही बोलतो. पोरा होता त्या कळत त्याला असं पोरा होती तेव्हा होती. डझन बरं उपयोग मग आम्ही टीम काढूची मोठी. कसं रे हा, बरोबर. नाही ना, घर मेला हालत राहत नसतात. हम्म. का सांगा का तुमच्याकडे हालती कोण नाही तर माणूस कळत ना. आम्ही येता म्हणून माहित तरी घर आला गजबज बा. गजबज हा बरोबर. आमच्याकडे येऊन बघ हम्म. आमच्याकडे आम्ही 2 जण होती आवाज तुमचा तो तुझो तेवढंच आमचं त्या साक्षीच्या घरात आलं तो जाता. बारीयर चढलेलो असतो तो घासकन घासपटान कसं तरी उडी मारून पडणार. बारी आहे मला. चल रे बाबा पुढच्या कामात जाऊया काहीतरी. पुढे घराकडे सूत्र काय सूत्र ठरवून घे काय ठरवतात. तुका नाटकात कैदाशिनीचं काम दिलं तर काय करशील. ऍक्टिंग करूचीच गरज नाही हा. ऍक्टिंग करूची गरज नाही हा. अंगभूत हा सगळा. हा. हे का इच्छा देऊया सांग कोणा चित्रपटात असणार त्यांना सांग हा या म्हणून. नटी. पण डायलॉग दिला होता त्याचा डायलॉग बोला घेऊचे ना नाही, माती काय? घरी सगळं येतं ना हे का डायरेक्टरात धंद्याक लावी. ता पुष्पाच काम करू शकता बेकेस बीस सोडून. कसं काय काय केस बीस सोडून पुष्पा बघित व्हिडिओ. बघू दे. आयफोन घेऊचं काय म्हणतं 50 देतं. 1 लाख घेतलंस त्याच्यातले 50 देशी. दी नाही जो सांगता होय बरोबर आहे या रावत गजाले घरी. नाहीतर काय कामाच्या आळशी आहे 1 नंबर. तू कुठाचं कोण गेली तुझा बसत होतं. त्यांचा कमी आहे पण तुझा जास्त होती अलोट. हो तुम्ही आखी तयार करून ठेवा. ती तयार माझी 2 तयार असते त्या करूसाठी तयार असते. म्हणजे मासे खाणार बरोबर. माका नको असे एकच लागते. मागच्या बघा काहीतरी मी खातो माझ्या बाबा जास्त किती खाणार आहेत लोक खाणारी घरात तुम्ही इनमिन 4 लोक. 4 लोक मग चल रे. खोराक बघा वाकवलं पटके मारू काय बघून जाऊ का पेर तरी. हे कोपरे असेच मी का पुंजनवाडी घातलं ना कळत. गुलाबाचे 4 खांदे देतास की गुलाबाचे पैसे तरी द्यावा एक गावठी. तो पुणग्याने तो नंदन नका खातात ती बघ 2 जण एक आणतो. मित्रांनो तर आता चाय बी पिऊन झालेली आहे आणि आम्ही वाटेक लागला. लावून दिला. आता डायरेक्ट संध्याकाळच झाली रात्री. जरा टाइमपास झालो आज. सगळी टाइमपास करणारी घराकडे गेली त्यामुळे टाइमपास नाही आज. हो तसं आलाव नाही. मालिका तयार करूचे सासू सुनेचा जोमाट. खयची सासू खयची सासू आणि खयची सून ती ती सांग. आज शेवटचं कोपरं होतो तो आता झालो. आता लावणी करून झालेली आहे. एकट्यानं लावून इलोय. होय मी एकट्यानं लावलंय.
सांगा का पक्कू तू मेला एकदा पण शूट केलंच नाही माझा, तू आता सांगशीलच. होय खरा तू रोवलं तू मग. एकदा धांदल आता ती बरी. आता लोक कमेंट करतील ह्यो गेलो मुंबईवर आणि काय काय नाही केलं. लावताना केलंय तुका किती वेळा काय नाही, गेलो. लावू गो तो तर आता भुईमुग आणि आउट राहली आऊट राहुली. आऊट म्हणजे नाचणी. हे असे शब्द ह्यो सांगत नाही. एका 10 वेळा सांगितलेला बाबा आपले मालवणी शब्द ते काय काय लोकांना कळत नाही. त्यांचं काय तू मराठी अर्थ सांगत जा. सांगतो आपल्या गमज्यात असता म्हणून त्याच्या आपल्या गमज्यात परत त्यांना गमज्यात म्हणजे काढायचा नाही परत आपल्या ज्याच्यात असता म्हणून आपल्या ह्याच्या धुंदीत. हां. सांग सरभरीत हवाय. हां, तर आमच्या नवीन चॅनलला सबस्क्राईब केलं आहे की नाही अजून? करा आधी पहिला. हां, मालवणी रायता हे आमचं नवीन चॅनल आहे. त्या चॅनलची लिंक खाली मी येणारच तिथे. प्रत्येक व्हिडिओत खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर त्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ चेक करा. जर तुम्हाला आवडतील तर त्याही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्या चॅनलवर सगळ्या रेसिपीजचे व्हिडिओज टाकले जातात आणि आपल्या कोकणी मालवणी पद्धतीतल्या रेसिपीज आम्ही टाकत असतो. तर त्या एकदा चेक करा आणि बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे नवीन जर व्हिडिओ आम्ही त्यात अपलोड करू तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकर जाईल. बाकी आता काय चालू आहे बघूया. पुष्पा इलेला का पुष्पा खया गोट्यात. अरे काय भारीच राहुला, लपान राहुलेला. बरोबर तास मी बघितलं. उशीर होता कपडे दुखा तुझ्याकडे जा. झालो. उद्यापासून आम्ही ढोरांका सोडणार आहोत. आणि सोडू नको फक्त तू मग. शेवटी पुष्पा इथे त्यामुळे मी राखणार. नाही राखणार. म्हणजे मी आमका कामं दुसरी. कामाक जाऊ. खयच्या कामा माका कामा. काम बिम नाही आमच्याकडे, माणूसच नाही अजून. हो माका तू कामा. आता येईल 4 दिवस तर जरा कामाक लाग. तो शेण टाकलं भेंड्यांका शेण घालूच होता टाकलं खडकला. आणि टाकणार नाही. आई रे बाबा. चल चाय झाली तुझी पिऊन. मग यायचं होतं आमच्या बरोबर. खडे आम्ही पिऊन इलाव चाय बिस्कुट. खायला तर बरा केला. मरो व्हिडिओ बायता पण करतोस की नाही? नाही करत. मळवशेत जाऊया की चल. चल.